मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे शुभम हा फक्त कुक नाही आहे, तर त्याच्याकडे जवळजवळ एक 7-8 कला आहेत ज्या हाईड आहेत. तो आत्ता बोलता बोलता मला बोलला. तो एक आर्टिस्ट आहे. आणखी काय म्हणू तुला? तो कॅरेक्टर प्ले करायला आवडतं. आपण त्याच्याकडूनच ऐकूया तो स्वतःमध्ये काय काय त्याच्यात घडलेलं आहे. आणि खरंच आज मला ह्याला भेटून एवढा आनंद होतोय की मी पण माझ्या काही कला आहेत त्या अशाच हाईड करून ठेवल्या, एक्सप्लोअर नाही केल्या. 1 मिनिट, आता आपण त्याच्याकडून जाणून घेऊया त्याच्या कला काय काय आहेत. शुभम, तुझा आणखी काय काय कला येतात ह्या कुकिंग व्यतिरिक्त? माझं खरं स्वप्न होतं की मला कमर्शियल डिझायनर बनायचं. ओके. त्यासाठी मी मुंबईला आलो. त्यानंतर जेएसपी ऑफ आर्टमध्ये मला ॲडमिशन घ्यायचं होतं. ओके. त्यावेळेस गावावरून आलेलं असल्यामुळे मला काय माहीत नव्हतं. त्यामुळे मी पहिल्यांदा डिझाईन केलं. हां. चर्नी रोडला कला विद्या संकुल म्हणून कॉलेज होती. ओके. त्याच्यानंतर 2 वर्ष ATT केलं. हां. 2 वर्ष ATT केल्यानंतर म्हणजे 2 वर्ष हां. काय ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे काही ॲडमिशन माझी प्रोसेस कंप्लीट नाही झाली. त्याच्यानंतर मग मी फाउंडेशनसाठी ॲडमिशन घेतलं. ओके. रचनामध्ये तिथे फाउंडेशन 1 वर्ष कंप्लीट केलं. त्याच्यानंतर परत JEEची एंट्रन्स एक्झाम दिली. त्याच्यामध्ये झालं माझं, पण काही कारणास्तव मला पूर्ण नाही करता. ओके. त्याच्यानंतर मी हापूस आर्किटेक्चरसाठी ॲडमिशन घेतलं. आर्किटेक्चरचं ॲडमिशन घेतल्यानंतर आता तिथं माझं 3rd इयर चालू आहे. ओके. त्याचबरोबर मला कुकिंग खूप आवडतं. अरे, हे माझे हा माझाही आवडीचा विषय आहे कुकिंग. ATT झालं, फाउंडेशन झालं, हा ड्रॉइंगचा पार्ट झाला. आता आर्किटेक्चर वेगळा पार्ट आहे. Yes. त्यात मला कॅरेक्टर प्ले करायला खूप आवडतं. म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे किंवा ओके. वेशभूषा करायला खूप आवडतं. ते झाल्यानंतर मग कुकिंग हा माझा त्याच्यानंतर झालेलं खूप आवडता पार्ट. ओके. पार्ट टाइम जॉब करता करता जी आवड निर्माण झाली नाही ह्याच्यात, ती वेगळी आहे आणि माझ्या जबरदस्त खरंच. माझा लाईफ एक्सप्लोर करायला खूप आवडतं. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जायचं, फिरायचं. येस, सेम हिअर. म्हणजे एवढंच, म्हणजे स्वतःला लाईफ मध्ये कलेशी कसं निगडीत ठेवता येईल मला, स्वतःला Exactly. कलेशी कसं, मला कला कशी जगता येईल एवढंच बघतो. तू भारी आहे सर, जबरदस्त. खरंच खूप भारी आहे. थँक्यू. आणि इथे तुम्ही पाहू शकता शुभमचं काम. त्याने हे स्वतः पेन्सिल वर्क आहे. आणखी काही आहेत का रे? याला काय म्हणतात? कलर अब्स्ट्रॅक्शन. म्हणजे एक अब्स्ट्रॅक्ट डिझाईन घ्यायचं आहे. ओके. रेफरन्ससाठी हा एक आर्टिस्ट आहे. आर्टिस्टची डिझाईन स्टाईल आहे त्याची. ओके. मग त्याच्या हा डिझाईन स्टाईल क्रिएट केला. ओके. माझं ओन स्टाईल क्रिएट केलं आहे असं. ही माझी सुपर कलर म्हणजे कलर डिझाईन्स आहे. ओके. खरंच जबरदस्त आहे सर तू. म्हणजे तुझ्या हातात एवढ्या कला आहेत. कुकिंग पण आहे आणि हे पण पेंटिंग. हा फोटो घेतलेला रेफरन्ससाठी. ओके. सुपर. हे काही स्केचेस आहेत, एक 10-15-20 मिनिट असं केलेले. ओके. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे हा JJ मध्ये पण शिकलेला आहे. त्यामुळे JJची माणसं कशी असतात हे आपल्याला माहितीच आहे जवळून. क्ले वर्क आहे. सुपर. वाव, मस्त, सुपर. तुझं सगळ्यात आवडतं पेंटिंग कुठलं आहे ह्याच्यामध्ये? खूप सारे फोटोज माझ्या आता सध्या माझ्याकडे नाही आहेत. सगळ्यात जे भारी तू मन लावून काढलं असशील खूप काम आहेत, खूप काम आहेत, पण सध्या काहीच फोटो नाही माझ्याकडे. नाही आहेत. एक मी वॉल पेंटिंग जे मी मनापासून. हा, 1 नंबर. हे सही आहे. हे मी घर बांधेन तेव्हा मला दे हे कसं करून. नक्की.
असंच हसत राहा आणि तुझ्या ज्या कला आहेत ना त्या एक्सप्लोर कर, लोकांपर्यंत पोचू दे. आणि हे मी काम करणार आहे, तुझं टेन्शन घ्यायचं नाही. Peace.